हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण एकदम झटपट व अगदी कमी साहित्यात बनणारी बटाट्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। घाईच्या कामात अगदी झटपट ही भाजी तयार होते। त्यासाठी इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत, ते आता आपण साळून घेणार आहोत। त्यानंतर इथे मी पाणी घेतलेलं आहे। बटाटे कापून झाले की आपण ते लगेच पाण्यात टाकणार आहोत। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बटाट्याचे काप करून घ्यायचे आहेत। जोपर्यंत आपली बटाट्याची भाजी रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूस किचनला सबस्क्राइब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राइब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। याचप्रमाणे सगळे बटाट्याचे काप करून घ्यायचे आहेत। इथे आपले बटाट्याचे काप करून झालेले आहेत, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। चला तर आता भाजी बनवायला सुरुवात करूया। सगळ्यात आधी इथे कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे। तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेणार आहोत। मोहरी ही छान तडतडू द्यायची आहे। मोहरी छान तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत। त्यानंतर अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे। थोडी कढीपत्त्याची पानंही टाकून घेणार आहोत। कढीपत्त्यामुळे भाजीला खूप मस्त असा फ्लेवर येतो। त्यानंतर यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले बटाट्याचे काप टाकून घ्यायचे आहे। बटाट्याचे काप टाकून झाल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत। 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे। लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात। त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे। लहान मुलांच्या टिफिनसाठी तर अगदी बेस्ट ऑप्शन आहे। लहान मुलं ही भाजी खूप आवडीने खातात आणि घरात जर काही भाजी अवेलेबल नसेल तर ही भाजी अगदी तुम्ही झटपट आणि मस्त अशी करू शकतात। ह्यावर आता आपण झाकण ठेवून 5 मिनिटं वाफेवर ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत। 5 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकतात भाजी किती मस्त अशी रेडी झालेली आहे। झटपट, मस्त आणि अगदी टेस्टी अशी ही भाजी रेडी होते। ही भाजी तुम्ही वरण भातासोबत सुद्धा एन्जॉय करू शकतात, चपातीसोबतही एन्जॉय करू शकतात। अगदी मस्तच लागते। इथे बटाटाही व्यवस्थित असं शिजलेला आहे। ह्यावर आता आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत। तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राइब करायला विसरू नका। इथे आपली बटाट्याची मस्त अशी भाजी रेडी झालेली आहे। आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।